नमस्कार, देशोन्नती संपादकीय मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्राच्या वर्तमान विधानसभेचे शेवटच्या अधिवेशनाचे सूप वाजले. आता पुढचे अधिवेशन नव्या विधानसभेचे असेल. त्यात सत्ताधारी बाकावर कोण असतील, विरोधी पक्षात बसण्याची पाळी कुणावर येईल हे आतापासून सांगता येणे कठीण आहे. लोकसभा निवडणुकीचा कल तसाच कायम राहिला तर सत्ताधारी महायुतीला विधानसभा निवडणुकीतही धक्का बसू शकतो. परंतु लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुका टाळण्यासाठी, डॅमेज कंट्रोल करण्यासाठी महायुतीला पुरेसा वेळ मिळतोय. हे त्यातल्या त्यात महायुतीसाठी समाधानाची बाब म्हणावी लागेल. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुती अति आत्मविश्वासात वावरत होती. वारे फिरत आहेत, वातावरण बदलत आहे याची पुसटशी जाणीवही महायुतीच्या नेत्यांना झाली नाही. त्याचा मोठा फटका महायुतीला बसला. परंतु आता महायुतीचे नेते भानावर आल्याचं दिसतंय. अर्थसंकल्पाच्या माध्यमातून लोकांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीने सरकारने केल्याचं दिसतंय. सत्ताधारी आमदारांना मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या माध्यमातून येत्या 2-4 महिन्यात जनतेच्या नजरेस पडेल अशी कामे या आमदारांकडून केली जातील. त्यातच विधान परिषदेच्या निकालांची महायुतीला आवश्यक असलेला आत्मविश्वास होस मिळाला आहे. विधानसभा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीत महायुतीने आपले सगळेच उमेदवार निवडून आणत महाविकास आघाडीला नक्कीच धक्का दिलाय. ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी दोन्ही गटांकडून फारशा गांभीर्याने प्रयत्न झालेच नाही. कारण दोन्ही गटांना आपले सगळे उमेदवार विजयी होतील याची खात्री होती. महाविकास आघाडीला ही खात्री अधिकच होती. संख्याबळाचे गणित त्यांच्या बाजूने होते. काँग्रेसकडील अतिरिक्त मतांच्या जोरावर आपली उर्वरित दोन्ही उमेदवार सहज निवडून येतील असे महाविकास आघाडीला वाटत होते आणि त्यांचा हा तर्क योग्यच होता. परंतु काही आमदार शरीराने एका पक्षात असले तरी मनाने दुसऱ्याच पक्षात होते. त्याची कुणकुण शेवटच्या क्षणी लागली, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. त्यातच मतदान गुप्त पद्धतीने होणार असल्याने अडचण वाढली होती. जिशान सिद्दीकी सारखे आमदार पक्षादेश पाळणार नाहीत हे उघडच दिसत होते. परंतु बंडखोरांची ही संख्या किती मोठी असू शकते याचा अंदाज आघाडीच्या नेत्यांना आला नाही. काँग्रेसने आपला एकच उमेदवार रिंगणात उतरवला होता, त्यामुळे काँग्रेसच्या उमेदवाराला दगा फटका होण्याची शक्यताच नव्हती. परंतु काँग्रेसकडे असलेल्या अतिरिक्त मतांच्या जोरावर रिंगणात असलेल्या मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांच्यावर टांगती तलवार होती. मिलिंद नार्वेकरांचे सगळ्याच पक्षातील नेत्यांसोबत सलोख्याचे संबंध होते किंवा आहे. निवडणुकीपूर्वी त्यांनी अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या आणि आपली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटील मात्र आपल्याला शरद पवारांचा पाठिंबा आहे म्हणजे आपला विजय निश्चित आहे याच भ्रमात वावरत होते. नाना पटोलेंच्या वक्तव्यात तथ्य असेल तर जयंत पाटलांनी काँग्रेसकडे असलेल्या अतिरिक्त मतांसाठी त्यांच्यासोबत संपर्कही साधला नाही. हा अति आत्मविश्वासच शेवटी दगा देऊन गेला. खरे तर काँग्रेसचे काही आमदार फुटणार ही चर्चा आधीपासूनच होती, त्यामुळे जयंत पाटलांनी सावध होणे गरजेचे होते. कदाचित अजित पवार गटातील काही आमदार आपल्याला साथ देतील असंही त्यांना वाटले असावे, परंतु तसं झालं नाही. अजित पवार गटाचे आमदार आपल्या पक्षासोबतच राहिले. काँग्रेसच्या काही फुटीर आमदारांनी अजित पवारांना साथ दिली. एक दोन आमदार भाजपकडेही वळले, त्यामुळे जयंत पाटलांचे गणित बिघडले. त्यांच्याकडे शरद पवार गटाचे 12 आणि शेतकरी कामगार पक्षाचा 1 असे हक्काचे 13 आमदार होते. काँग्रेसकडील 5-6 आमदारांनी त्यांना साथ दिली असती तर दुसऱ्या पसंतीच्या जोरावर त्यांना बाजी मारता आली असती. त्यांचे स्वतःचे आकलनही तेच होते, परंतु त्यांना बाहेरून मदत तर झाली नाहीच, उलट त्यांच्या हक्काच्या आमदारांमधूनही एकाने त्यांना साथ दिली नाही. त्यामुळे त्यांची गाडी 12 अडकली. लोकसभेतील घवघवीत यशानंतर विधानसभेसाठीही महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण असताना महाविकास आघाडीच्या काही आमदारांनी या निवडणुकीत वेगळा विचार करावा ही बाब महाविकास आघाडीसाठी नक्कीच धक्कादायक म्हणावी लागेल. त्या दृष्टीने विचार करता महायुतीसाठी विधानसभेचा शेवट गोड झाला असेच म्हणावे लागेल. अर्थात हा गोडवा पुढच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत टिकतो की नाही यावर मात्र प्रश्नचिन्ह कायम आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीय मध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार. ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.